मी प्रदीप बळीराम कदम. मी एम्प्रेस पार्क सोसायटीचा कमिटी मेंबर आहे. आमच्या सोसायटी ही 2016ला रजिस्टर झालेली सोसायटी आहे. आमची सोसायटी ही दगडावर असल्या कारणामुळे आम्हाला डे टू डे पाण्याचे चॅलेंज यायचे. म्हणून ह्या वर्षी आम्ही रेन हार्वेस्टिंग हा प्लॅन हातात घेतला, सर्व कमिटी मेंबर मिळून, आणि आमच्या सोसायटी मेंबरच्या सपोर्टमुळे आम्ही हे हातात घेतलं. हे काम हे शुभन जल यांनी घेतलं. देवेंद्र आणि सचिन कुलकर्णी यांनी आम्हाला हे सर्व करायला मदत केली. आता आमची जी सोसायटी आहे त्याला 174 फ्लॅट आहे. इतके दिवस 6 वर्ष आम्ही जवळजवळ दिवसाला 3 टँकर, म्हणजे तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता महिन्याला किती टँकर आम्हाला लागायचे. तर हे आता रेन हार्वेस्टिंग आम्ही हा पहिल्याच वर्षी हा प्रोजेक्ट घेतला, कंप्लीट केला पावसाच्या अगोदर. वेळेप्रमाणे शुभम जलनी तो कंप्लीट केला. पहिल्या जेव्हा पावसापासूनच आम्हाला त्याचा फायदा व्हायला सुरुवात झालेली आहे. कारण पावसाचं पाणी जे टेरेसवरून जे पडतं ते आम्ही आमच्या बोरवेलला घेतो. ते पाणी आम्ही आमच्या बाथरूम आणि शॉवरला वापरतो. आणि जे एक्सेस वॉटर, जे ओव्हरफ्लो होऊन जो एक्सेस वॉटर होतो तो आम्ही आमच्या बोरवेल जे आहे त्याला रिचार्जला पाठवलेला आहे. आणि त्यामुळे आमच्या ज्या बोरवेल होत्या, ज्या फंक्शन तेवढ्या ऍक्टिव्ह नव्हत्या, त्या पण रिचार्ज होऊन त्यांनी पण पाणी द्यायला सुरुवात केलेली आहे. आणि एक्सेस वॉटर जे आहे ते आम्ही व्यवस्थितपणे स्टोअर करून आज लोकांचे, म्हणजे आमच्या मेंबरचे जवळजवळ महिन्याचे 1000 रुपये पर महिना त्यांच्या मेंटेनन्सचे कमी झाले.